नमस्कार. आज मी तुम्हाला कांदा टोमॅटो मधली कोलंबी बनवून दाखवणार आहे. इथे मी पाव किलो इतकी आपली कोलंबी आहे, साफ करून घेतली ती. इथं 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले, लाल तयार, ते बारीक चिरून घेतले. थोडीशी कोथिंबीर, 2 मोठे कांदे, इथं 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घातलं ठेचून, कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या, एक हा छोटा चमचा गरम मसाला पावडर आहे आणि हा एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला. आता आपण कोलंबी बनवण्यासाठी इथे कढई गरम करून 2 चमचे तेल गरम करून घेतले. मी आता फोडणी करून घेते. इथे आपण लसूण आणि आलं ठेचून घेतले ते टाकूया. नंतर आपला कांदा टाकून घेऊया. कोलंबी बनवायची असते तर थोडा कांदा जास्तच टाकायचा, जरा छान लागते. 2 कापून घेतलेली हिरवी मिरची, आणि कढीपत्त्याची पाने. आपण हे छान परतून घेऊया कांद्याबरोबर. थोडा कांदा आपला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा छान. इथे आपला कांदा थोडा नरम होत आलाय. आता मी टोमॅटो टाकून घेते. कोथिंबीर आपण तेलावरच टाकायची, म्हणजे जरा त्याला स्वाद चव छान लागते. वरून टाकलेले कोथिंबीरपेक्षा तेलावरती आपण जे टाकतो ना, ती तेलावरती करपल्यामुळे थोडीफार आपल्याला चव छान लागते कुठल्या पण पदार्थांना. वरून पण आपल्याला पाहिजे तर टाकू शकतो, पण तेलावरती पण थोडी टाकायची. मी भरपूर अशी कोथिंबीर घेतली. आपण धना पावडर वापरण्यापेक्षा ही आपली ओली कोथिंबीर असते ना, ती आपण जर जास्त घातली ना, उलट त्याची चव चांगली लागते. आता आपण हे सगळे कांदा टोमॅटो जरा पटकन नरम होण्यासाठी मी ते थोडंसं पहिला मीठ टाकून घेते, 1 पाव चमचा. मला कांदा आणि टोमॅटो पटकन नरम व्हावं म्हणून. मिठामुळे कसं पटकन त्याला पाणी सुटतं काढण्या टोमॅटोला, आणि पटकन तो नरम पण होतो. जरा जर घाई असेल, पटापट बनवायचं असेल तर वेळ असेल तर आरामात आपण परतत जाऊ शकतो. पण ह्याने कसं आपला वेळ वाचतो. आता मी इथे घरगुती माझा मालवणी स्पेशल मसाला आहे, तो 2 चमचे टाकून देते. आपण ओली मिरची पण टाकली, त्याच्यामुळे आपला लाल मसाला आपल्या अंदाजाने, मी 2च मिरच्या टाकलेत आपल्या टेस्टसाठी, म्हणून मी ते लाल मसाला माझ्या अंदाजानुसार कमी टाकणार आहे. 1-1.5 चमचा टाकते. इथे मी हा छोटा, आपण कांदा लसूण मसाला तिखट असतो म्हणून मी 1च चमचा छोटावाला टाकते. ते ह्याच चमच्याने मी ही गरम मसाला पावडर घेतली, ती टाकून घेते. अर्धा छोटा चमचाने हळद टाकते. परत हे मसाले आपल्या कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया सुकेवाले. आता इथे आपले कांदा टोमॅटो सर्व मसाले सुकेवाले मिक्स करून झाले. आता मी ही धुवून घेतलेली कोलंबी टाकून घेते. इथे मी धुवून घेतलेली ही कोलंबी आता याच्यामध्ये घालून घेते. आता आपण हे सर्व कोलंबी मसाले मिक्स करून घेऊया. कोण कोण पहिली कोलंबी फ्राय पण करून घेतात थोडे हलके तेलावरती, पण अशी पण छान लागते फ्राय करण्यापेक्षा. डायरेक्ट आपण मसाल्यामध्ये घालतो ती पण. ते मी मीठ पहिलं थोडं टाकलंय आपला कांदा आणि टोमॅटो नरम होण्यासाठी, तर थोडंसं मी परत वरून मीठ टाकते त्या अंदाजानुसार, अर्धा चमचा, कारण मी पहिलं पण टाकलेलं आहे. गॅस मी फास्ट केलाय. अर्धा मिनिट परतून घेते मीठ टाकलंय म्हणून. आता मी इथे मसाल्यावरती ते सर्व कोलंबी परतून घेतली. आता मी मीडियम गॅस करून थोडंसं आपण हे शिजण्यासाठी पाणी टाकते.
याला काय शिजायला जास्त वेळ लागत नाही, 10 ते 15 मिनटं बस. आता मी 1 ग्लास इथं पाणी टाकलंय. थोडं झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घेते आणि नंतर मग कोकम टाकून देते. इथे आपली 5 मिनटं झालेत. मी झाकण काढून बघते. कोलंबीतलं पाणी आपलं कमी होत आलंय. आता मी कोकम टाकून देते. 5 ते 6 कोकम टाकून देते. मिक्स करूया. आता फास्ट गॅस करून 5 मिनटं शिजवून घेऊया. थोडं पाणी कमी करून घेऊया. आपल्याला एवढं पाणी नाही ठेवायचं, सुकं बनवायचं. इथे आपली कोलंबी शिजवून तयार झाले. मी आता गॅस बंद करते. आपल्याला 10 ते 15 मिनटं इथे लागतील.